नीता सावंत कविटकर ॲडव्होकेट या निश्चितपणे विजयी होतील याची मला खात्री आहे. आणि त्याच्याचबरोबर आमचे सर्व जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये आमचे पहिल्या 1 नंबरचे उमेदवार आहेत श्री पडवेकर. कुठे आहेत? जवळ पडवेकर आहेत, बाशित पडवेकर आहेत, हर्षा जाधव आहेत, सायली दुभाषी आहेत आणि प्रसाद नाईक आहेत. तर सर्वच उमेदवार चांगले आहेत आणि लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आपण बघितलं की सर्व स्थानिक लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे असं मला वाटतं. बघा, निवडणूक असते, शेवटी निवडणुकीत जिंकणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने चांगलं भरघोस असं यश हे आमच्या पक्षाला मिळेल याची मला खात्री आहे. आतापर्यंत मी प्रभाग नंबर 1, 2 व 3 फिरून आलेले आहे. मी नगराध्यक्षासाठी उभी आहे, ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर. आणि आज आम्ही सकाळपासून प्रभाग नंबर 4मध्ये सुरुवात केलेली आहे. प्रभागमध्ये 4 आमचे उमेदवार ॲडव्होकेट सायली दुभाषी आणि प्रसाद नाईक हे दोघेजण आहेत. हे माझ्याबरोबर फिरत आहेत. ज्यावेळी आम्ही आता फिरत आहोत त्यावेळी आपण बघतच आहात की आमच्या पाठीमागे किती लोक आहेत आणि ह्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला लाभत आहे. घरोघरी आम्ही भेट देत आहोत तेव्हा सगळीजण खुशीत आहेत की आमचे माननीय दीपकभाई केसरकर यांनी चांगली माणसं दिलेली आहेत, जी एक प्रशासन, स्वच्छ कारभार, पारदर्शकता अशा प्रकारे करतील आणि एक स्मार्ट सिटी म्हणून सावंतवाडीचं नाव लौकिक होईल अशी ते आशा व्यक्त करत आहेत.